आपण ही फुले बनवायला शिकू. यामध्ये तुम्ही कोणता पण रंग घेऊ शकता. हा डार्क मरून आहे कारण या गुलाबाच्या फुलांसाठी हा खूप परफेक्ट आहे. अगदी ओरिजिनल गुलाबाचे फुलं वाटत आहेत हे. आणि बनवायला पण खूप सोपे आहे. वेळ पण खूप कमी लागतो. 10 मिनिटामध्ये तुम्ही बनवू शकता. आणि याला असं एका जसे आपण साधे फुलं टाकतो तसे हे टाकून हारात सजावटीसाठी वापरू शकतो. हे कसे बनवायचे ते मी आता स्टेप बाय स्टेप सांगत आहे. तुम्ही काळजीपूर्वक बघितले तर तुम्ही सुद्धा निश्चितच असे फुलं बनवू शकता घरच्या घरी. असा मरून कलरचा धागा घेत आहे. 4 प्लायच आहे साधा लोकरीचा. इथे स्लिप नॉट करायची आणि त्यानंतर चेन्स करायच्या. साध्या चेन करतो तशा 2 3 4 अशा एकूण 65 चेन करून घ्यायचे आहे. 65 चेन करून झाले आहे. तुम्ही याला 5च्या पटीमध्ये आणखी वाढवू शकता म्हणजे 70 किंवा 75. त्याने काय होईल, ही जी फुलांची लेअर आहे ती आणखी वाढेल. पण 65 व्यवस्थित आहे. त्यानंतर पहिल्या 4 चेन सोडून 5व्या चेनमध्ये एक डबल क्रोशा करायचा. त्यानंतर 4 चेन 1 2 3 4. पुन्हा त्याच स्टिचमध्ये एक डबल क्रोशिया करायचा. असा आपला व्ही शेप बनेल. मग पुढच्या पुन्हा 1 2 3 4 चेन सोडून 5व्या चेनमध्ये एक डबल क्रोशिया करायचा. 4 चेन करायच्या. पुन्हा त्याच स्टिचमध्ये एक डबल क्रोशिया करायचा. हा आपला दुसरा व्ही शेप तयार झाला म्हणजे ट्रायंगल तयार झाला. पुन्हा 4 स्टिचेस सोडायचे 1 2 3 4 आणि 5व्या स्टिचवर म्हणजे चेनमध्ये एक डबल क्रोशिया करायचा. 4 चेन करायच्या. त्याच ठिकाणी एक डबल क्रोशिया करायचा. तर असे हे पूर्ण आपल्या जितक्या चेन्स आहे तिथपर्यंत रिपीट करायचं आहे आणि असे ट्रायंगल बनवून घ्यायचे. असे एकूण 13 ट्रायंगल शेप करून झाले आहे. त्यानंतर काय करायचं, आता आपला पकड्यांचा भाग आहे. पाकळ्यांचा 2 3 चेन करायच्या. आता ही एक शेवटलीच आपली हे आहे स्टेप. 3 चेन झाल्यानंतर पलटवायचं आणि या फर्स्ट पहिला जो त्रिकोणी शेप आहे तिथे डबल क्रोशिया करायचा. त्याच ठिकाणी एक डबल क्रोशिया करायचा. असे आपल्याला टोटल 7 डबल क्रोशिया करून घ्यायचे आहे. हा 3 चेनचा एक 4 झाले म्हणजे एकूण 5 झाले. 6 आणि 7. त्यानंतर काय करायचं, पुढचा जो असा उलट ट्रायंगल आहे ना तिथे सिंगल क्रोशियाने जोडायचं. हे बघा पाकळीसारखा आकार जमला आहे. तर तसाच आता रिपीट करायचं आहे. पुढच्या पण ट्रायंगलमध्ये असेच डबल क्रोशे करून घ्यायचे. 7. तुम्ही 7पेक्षा जास्त पण करू शकता म्हणजे तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी वापरू शकता. त्याने काय होईल, पाकळीचा आकार मोठा बनेल. तर लास्ट पाकळींसाठी आपण काही वाढवू पण शकतो किंवा सेम कंटिन्यू करू शकतो 7 डबल क्रोशे घेत. तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही यामध्ये बदल करू शकता. पण प्रोसेस हीच आहे. 7 डबल क्रोशे. त्यानंतर पुढचा जो असा उलट व्ही शेप आहे तिथे सिंगल क्रोशियाने जोडायचं. असे प्रत्येक ट्रायंगलमध्ये आपण 7 डबल क्रोशे करून घेऊ आणि पुढच्या याच्यात सिंगल क्रोशियाने जोडून घ्यायचं. इकडच्या भागाला थोडा हात
इकडे गेला होता त्यामुळे तुम्हाला दिसलं नसेल. मी पुन्हा दाखवत आहे. या प्रत्येक ट्रायंगलमध्ये आपण 7 डबल क्रोशे करून घेत आहोत. 7 आणि पुढच्या व्ही शेपमध्ये, व्ही शेप नाही, जो असा उलट गॅप आहे तिथे सिंगल क्रोशाने जोडत आहे. पुन्हा मग पुढचा जो ट्रायंगल आहे तिथे असे 7 डबल क्रोशे करत आहे. तर सोपे आहे हे करायला, तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर आपल्याला हे असे राऊंड करून पूर्ण करायचं आहे फुल. बस ही एकच स्टेप बाकी आहे. तुमच्या इच्छे तुम्ही हे वाढपतही नेऊ शकता. म्हणजे आता आपण 7 करत आहे तर पुढच्या ट्रायंगलमध्ये 8 आणि 9 असं पण करू शकतो. म्हणजे पाकळींचा आकार मोठा पण दिसेल शेवटल्या पाकळींचा. जसं ओरिजिनल फुलाच्या शेवटच्या पाकळ्या थोड्या मोठ्या असतात त्या प्रकारे आपण हे करून घेऊ. हे बघा, अशा सगळ्या पाकळ्या बनवून तयार झाल्या आहे. त्यानंतर इथे एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा. इथेच आपलं जवळपास पूर्णच फूल झालं आहे तयार. फक्त आता हा आपल्याला असं गोल करून सगळ्या पाकळ्या एकत्र करायच्या आहे आणि याला शिवून घ्यायचं आहे मागून. तर आपण 65 म्हणजे 65 चेन केल्या होत्या आणि त्यामध्ये हे एवढ्या साईजचं फूल बनलं आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त साईजचं पाहिजे असेल तर मी सुरुवातीला ज्याप्रमाणे सांगितलं की आपण 5च्या पटीमध्ये चेन्स वाढवू शकतो, तर ह्या पाकळ्या पण वाढेल. या सगळ्या पाकळ्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहे. त्यासाठी सुईत आपला नेहमीसारखा ह्याच रंगाचा धागा ओवून घेतला. नंतर मागून या सगळ्या पाकळ्यांना सुईमध्ये घेत अटॅच करायचं आहे. इकडून टाकून बाहेर काढायचं, पुन्हा वापस इथून टाकायचं. सगळ्या पाकळ्यांचा वरचा एक स्टिचमधून घ्यायचं वरच्या. हे पण असं काही खूप क्लिष्ट कठीण नाही आहे. साधं शिलाई मारतो तसं आपण हे जोडून घेत आहोत सगळे राऊंड्स, जेणेकरून हे पाकळ्या अशा निघणार नाही बाहेर, फिक्स राहतील एकत्र. ते असे 4-5 टाके मारले की हे आपलं फूल पूर्ण होईल. त्यानंतर इथे एक गाठ मारून हा धागा कापून घ्यायचा. हे बघा, जिथून सुरू केलं होतं तिथे आलो आहे आपण. म्हणजे आपल्या सगळ्याच पाकळ्या एकत्र शिवल्या गेल्या आहे. इथे एक गाठ मारून हा धागा कापून घ्यायचा. हे सुंदर असं आपलं गावरानी गुलाब म्हणतो, देशी गुलाब, तसंच फूल लोकरीपासून तयार झालं आहे. आणि असे आपण खूप सारे तयार करून याचा हार पण बनवू शकतो, असे एकमेकांमध्ये टाकून. आणि प्लास्टिकच्या फुलांच्या हारापेक्षा हा कधीही चांगला राहील, धुवू पण शकतो, त्यामुळे हा एकदा वापरून खराब होणार नाही, नेहमी याला वापरू शकतो. आपल्या देवांना पण वाहण्यासाठी खूप छान दिसतोय हा हार. तुम्ही नक्की बनवा, इतरांसोबत शेअर करा हा व्हिडिओ. तुम्हाला ह्या फुलांची डिझाईन आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. यानंतर मी पुन्हा गजरा कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ टाकणार आहे, तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.